నేను टाइम आता टाइम सीता टाइम नगटर बेंकी टाइम जरा जास्ती आता पिरवासेर मतायके अदेसाठी इंक बेंकी जरा लेटने सुरू की वाला असेर म्हणता त्यासाठी कोया समाजासाठी कोई आता गोष्टी समजून करे मायना कोई आता रीती रिवाज करे मायना इंजे नमड बेंकी इंके सुरू असेर म्हणता टाइम गिर जरा जास्ती असेर म्हणता अदेसाठी ನಾವು ಕೊರೋನ್ ಸಲಾಂ ಮಾಲಿಕ್ ರಾವ್ ನಾನು ಜೋಕೂರ್ ತಗನ್ ಬೆಹಂಕಿ ವೇಲ್ ನಗರ್ ಮನ ಅಂತನು ನಾವ ಸಾರ್ ಸಗತ ವೇಲೆ ಮಾಕುನು ಸಾರ್ ಸಗತ್ರ ಪೋ ಕೊಯಿಂದ ಓದಲಿರಿ ಜರಿಂತೆ ಕೊಯಿಂದ ಓದಲಿರ್ಗ ಇಂದಕ್ಕೆ कोणत्या ओदालीर बेहंकी मागा मंतेरूर बेहंकी आहे ओदाल महे ओदाल आपाई ओदाल टिपाई ओदाल बंडे कुसरू ओदाल कोयदा ओदाल आणि मावा बेहंकी बाईक नेडू सार सगता बेहंकी बाईक ना कुशाल तूर्पो मंगल तूर्पो गंगल तूर्पो बागल तूर्पो मಚ್ಚಲ್ तूर्पो सुंगल तूर्पो इवु मावा बेहंकी सार सगता पांडुगु परलिंगल बेहंकी बसकेते कोया विज्ञान बुद्धि दृष्टिकोन बेहंकी समधी वीरकुनु तुलसी तरु वतुंता झेंडा आणि बेहंकी बतल बतल म्हणता बदलू माकून बिरुदू सीतरू बिरुदू इथे की मावा जीवा पेनु अदसाठी आवेना दुंदे मुय्यನ ವಂಶನೆ ಮುಯ್ಯ ಕೊಯಿಂದ ಓದಲಿರು ते नमटू मा वतन जम्मी तोकोर वेल्किनाku मावा झेंडा चिल्लाल मुंडा इरुपना मावा बिरुदू इतकी जीवाके बुर्काल तान डुवाल इंतेर वागोबाल गिर इंतेर मावा बुंकाल सुंगाल इंतेर बाई तूर्पो महागा सार्वीरपो इसुरगुंडी पांडवन सगा सारपेन सगा रणमंता सार्वीराग किनेके नन्नु सारपे सगतो नांदोन महगा इसुरगुंडी मंडाडी सारपे सगा पांडवे सगा तगा इसुरगुंडी कुडमेताल ते इसुरगुंडी इविरते बेहंकी माकुनु इविरते इसुरगुंडीकुन नेरुसवले म्हणता ने इगेटाल मावा वतुंता नाव परिचयता बेहता ने इगे मावा गोंडी इतिहास में के दाखल गोंडी इतिहास ना ते तुम्ही बताल म्हणता मावा धर्माद्वारे ते धर्म इथे की माकून धर्म बतल मावा धर्म बतलांद मरड बतल की सर म्हणता मावा कायदा कानून वाल बेहंकी कानून तगटालू पेजमंतटू कीनके मरटू मावा गोंडी तेके सोते के मावा कोया वंशना कोई तूर कोया वंश नूर इंजुकुन बेहंकी मरटू बेहांतटू आणि मावा बगटल वाता कोया वंशना लिपि सेले बताई सेले इंजुकुन बेहंकी सेले इंजर इंके माकुन बेहंकी करे माय वाकने की यवनल मोत्ता హలో సార్ కేజవాంత సెలవుంజోక మాకు కేజವಾಂತ ಸರ್ ಸಂದೀಪ್ ತೇನಾಗ ಬಂತೆ ಲಿಂಕ್ ಹಲೋ ಇದು ಯೂಟ್ಯೂಬ್ ಆಗಿದೆ ಹಲೋ ಲಿಂಕ್ ತೇನಾಗ ಬಂತಿರು ಸರಿ ಸರಿ ಅಕ್ಕಿ ಸುಳ್ಸೆ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಊರು ಬರಬಾರ್ದು ಸರ್ ಕೇಜವಾಂತ ದಸರಿ ಅದು ಕರೆಕ್ಟ್ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹಾಂ ಅದು ನಿಮ್ಮ ಸೆಟ್ಗೆ ಇವಾಗ ಅದೇ ಇದನ್ನ ಸರ್ ಗೋಡಮ್ ಸರ್ ಇರಂತ ರಸ್ಕಿದ ಕೇಜವಾಂತಕ್ಕೆ ಹಲೋ ಕೇಂದ್ರವಾಸ ಬಂತ ಇದಕ್ಕೆ ಇರಂತಕ್ಕೆ ನಿಮಗೆ ಈಗ ಬರುತ್ತೆ ಗುರು ಸಂದೀಪ್ ದಿವಸ ಅಂತ ಅದೆಲ್ಲ ದಿವಸ ಮಲ್ಲ ಇದು ಲೈವ್ ಇದಕ್ಕೆ ಲೈವ್ ಅಂತ ಹಾಂ ಲೈವ್ ಮತ್ತೆ ಓಕೆ ಮತ್ತೆ ಲೈವ್ ಮತ್ತೆ ಇದ್ರೆ ಇಲ್ಲ ಅಂತ ಲೈವ್ ಮತ್ತೆ ಬದ್ರೆ ಜೊತೆಗೆ ಅಕ್ಕಿ ಸುಳ್ಸೆ ಮಾಡತಂದ್ರೆ ಈಗ ಮಿಸ್ ಆಗೋಕ್ಕೆ ಅದೆಲ್ಲ ಸೆಟ್ಗೆ ಬಾ
गोंडित चरित्रत्रपो बेहंकी मोदल बतलू माक पाटांग वेसुडिंग बेवलिरू मावूर मिडिल्क बेहंकी माकुनु पाटांग वेसुडिंग वेस्चिकोन अब पाटांग रोपडाल वेसुडिंग रोपडाल केंचर वाद्यके मागा फुल्ले वेहवलिरू पाटवार वलिरू शंभुदेवलू शंभुशेखराजलू इंजर बेहंकी मावा पाटनगा तोले तल बेहंकी वासर वाता अध्ययन बेहंकी मराठ केंच वाला आता इनके यवनाल मावा इतिहासुम बेहंकी बगन लेखिस से ले बताइस लेकिन के मावा संधि इतिहास जे मत मावा बतल पाटात रूपने मत वेसुडित रूपने मत ಅದನ್ನ ಹಿಡಿದು ಅವಡೆ ಮಾತಾ ते नेडू आ पाटान वारवली बाइक से लेंगे पाटान वारवली दादा लिप से लेरू पाटान वारवली बहन की भून गाते मत्ता ऊर मावूर बहन की वेड़ी नगटाल जरा जरा सोंजिकून इनके काही म्हणतात बोरे वरून गाई गिर्ग म्हणतात आ पाटानिंदल बहन की टेंट के सूडते के मावा संस्कृति मावा बहन की रीति रिवाजिन वाल भगवान सेल्वाकने मक्सिकून म्हणता मक्सी म्हणता त्या पाटा वेसुडिनिंदल बहन तैसे सूडते के इनके माव चरित्र इनवल बगटाल मत्त मराठ बतल अंदाट गोरा अंदाटू नेडू माव कोया जाति इनवल बहन की नेडू बारी इचोर अवस्था म्हणतात ईतल हालत बारी वाता इंजिकून नेड बतल कीता मराठू पाटत कोरडल बहन की संस्कृति के शंभु महादेवाल इंजर बहन की पोरल तत्तर इंगे महादेवाल इतने महगा शंभुदेवाल इंजर मत्तोर शंभुशेख इंजर मत्तोर शंभु राजल इंजर मत्तोर शंभु महदू इंजर मत्तोर इंगे वासेर मावा काढ़ता गए इनके शंभु महादेवाल आशिकुन मंतर ते शंभु महादेवाल इनके नेड बहन की शंभु महादेवान पड़े मराठ हेतु किंता विचार किंता ते नेड मावर शंभु महादेवाल बगमंतर मावा इतु पृथ्वीतून रोपो शंभू महादेवाल तयार की तर शंभू महादेवान गटाल बहन की तयार आता इंजर वेस्चर वेड़ी पाते अवे केंचिकुन मटनेड बहन की इतु संस्कृति माव बारी मक्सी म्हणता बारी तेन वेस्चर सेलू बारी तोस्चर सेलू इंजर सोते के कहीं मावे दादले मोतीराव कंगाले पुस्तक लेकी तो आ पुस्तक इनके महकेगिर वासर म्हणता मावूर गिराले जरा जरा सूडसेर म्हणतात तान पोरडाल संस्कृति अरे माव हिन मत्ता ಮೊದಲು ಬಗಯ್ಯವನಲ್ ಮತ್ತ ಬತ್ತಲ್ ಮತ್ತ ಇನ್ವಾಲ್ ಬೆಹಂಕೆ ಪುಸ್ತಕಂ ಪೊರಡಲ್ ಕರೆ ಮಾಸರ್ ಮಂತ ಅದನ್ ಸಾಟಿ ते ಇವು ಸಂಧಿ ಕೀನೆಗೆ ಬಗ ಬತ್ತಲಾತ 1857 ತುಂದೆ ಹೆಂಗಿ ತೊಲೆ ಯುದ್ಧ ಮಾತಾ ಇಂಜರ್ವೆ ಹಂತ ಬತ್ತಿ ಯುದ್ಧಂ ಜರ್ತಾ ಬತ್ತಸಾಟಿ ಜರ್ತಾ ಬಾರಿ ತೆಗೆ ತಾನ್ ತೊಲೆ ಮಾವೂರ್ जे ಬೋರ್ ಮತ್ತೆ धैर्यवान वीरशूर बोर राजल मत वो राजल बेहन की भगने बदे चरित्र तगदिसो बदे कागुत नगदिसो बदे पुस्तक नगदिसो वो ना भगने तोहवाल बेहन की के अमनल तोहरू महावीर कुम कहीं तोहवाल बगा तो हंते सिन मनगा बदे पाठ तो हंते वीरु आदिवासी अंदिरु वीर बेहन की पिसलिर मंतरू वीर जंगलिर मंतरू इत अपने मावान सिंहमरगा इतांगातंग वांतांग अवेन मात्रम समुद्र आसिकुन अವು बबेगर करपना वाते के तान बेहन की बंद कीवल किया इनके ये मराठू मावूर रिलेटिव बहन की माकुन पूसकी वलिर मंतर की महगा रामायण वाता महाभारत वाता पोथी पुराण वाता इव चरित्रां जे वाता ते चरित्रां बगटाल वाता इव चरित्रां का मावा बताइसिल्ले बारिसिल्ले इंजिकुन बहन की पूसकी से मंतर देवेंद्र साहब जोहार जय सेवा इनके जय सेवा सीताराम मामा जय सेवा ಮೊದಲು ಇವು ಗ್ರಂಥ ಸಂಧಿ ವಾತ
पेन को आता गणपति को आता राम को आते ఇప్పుడు समधी जे माव ग्रंथत गा वाता ते मामुने वासी कुन बहन की आबेनु ये वीरे पेन की जर तो वाडा गा वासे म्हणता ते मावा कोईतुर समाज नग बहन की बस के ते पांडु को परलिंगल वातोर शंभुदेवाल वातोर इंजी कुन बहन की बेहवाड रूपो वेसुडित रूपो म्हणता पाठतग म्हणता आणि वीर बहन की पांडुक परलिंगान बारी बदे पुस्तक नग चरित्र असेले पांडुक परलिंगल बहन की मा बोयवांशुन बहन की समधी सगांना बेहतरू वीरा टोटेम बेहतरू वीर कुन बता पाहजे बदबद किया ना बतल किया ना बुद्धि बहन चंचलांता बुद्धि तुन प्रवृत्ति बहन किया ना बुद्धि त बहन की बुद्धि त विचार बहन किया ना ಇದು ಇಂಜಿಕುನ್ ಬೆಹಂಕಿ ವರು ಮುಂದ್ ಮಾರ್ಗ ಅಂತ ಹೋಗ್ತಾರೆ ते त्रिशूल शंकरनाग मनंत इंतर त्रिशूल त इनवाल बेहंकी उंदी मून सरें तोस्तवाल बेहंकी उंदी त्रिशूल मत महादेवनाग इंतर महादेवाल इंजर इंतर माव शंभुदेवाल इंजर मावेर बेहंतर ते नेड बेहंकी वन समदिरू महादेवा इंजिकुन बेस्टर मनंतर तगन साथी हिंगे मरड ग्रंथदुरप दायन इंजर इतके रामायण वाता ते रामायण तक बतलाता रामायण तो राम इंके गिरपिसिन म्हणतात रामायण खता बोरते आ सीरियल जे ताकता टीव्ही नागा ताकता समधी जागा ताकता ते बोर राम नेण जीवते म्हणतात पिसिन म्हणतात बोरते पुस्तक नागा जे वातोर बोर ग्रंथ माकून दिसतो टीव्हीगा बोर राम नेण पिसी म्हणतात ते आत रामायण तक बेहन की मावोर रावण राजाल जे म्हणतात वोनु नेण बेहन की वोना बेंदलो तिरुसी पीढ़ी किसी तत्ते तचिकुन बहन की वन वेर दुष्ट वेर राक्षस इंजर बहन की तत्ते ते बचवीर जे मावेर मूल निवासित रोको बहन की हर एक चीज वाता ते ग्रंथन पोरोडल माक वडपड बताई जरूरत है बती मंदी गोष्टी में हवाल मानता ना ते तेन रोको ग्रंथ जे बच्चों वाता इच्छों ग्रंथन रोको जे बतलगर सूडानैते फस्ट तयाराता ऋग्वेद नगटल तयाराता ते ऋग्वेद तयार कीवल बोल प्रश्न वाता तेन माकून जे ग्रंथां समजो तची वाता ते वेद कनाल वाता वेद तयाराता ग्रंथां तयाराता पोथी पुराण तयाराता ते मुद्दोल तयार कीवल बोरान आणि ಇದು वेद लिखितोर बोल इनवाल तान रोको बहन की मरटू नेडू बोर वेद लिखी वाल तैयार की वाल बोरू वेद तैयार की तो बोरू मुद्दो लिखी वाल बोर इन वाले माक नेड बहन की पाहचले ते बोर वेद लिखी वाल बोर बोरान बोर लिखी तो लिखते हैं वेद नगा वार्ते के वेद नगटाते बहन के समझर को अनुभव सिले बती ऋग्वेद जे ಮೊದಲು तयाराता ते ಅದು ऋग्वेद बसके तयाराता आणि ಅದು ऋग्वेदून बोरलिखिತ್ತು ते ऋग्वेद नग ಮೊದಲು ಪೊರಲ್ ದಿಸಂತ अगस्त ऋषी लोपमुद्रा इबीर गटाल सुरू आता ऋग्वेद न गटाल ग्रंथां मला वेद नालू तयाराता नालू ग्रंथां का बहन की नालू वर्णल तयाराता नालू वर्णल तयारासिकुन आखरी वर्णम नगा बूड न तगा काल्कनाल पुडतेर इंजिकुन शूद्र वर्णम इंजिकुन माव शूद्र वर्णम नगा सुद्धा म्हणजे ಇದು ಪೃಥ್ವಿತನ್ ರಪ್ಪು ಶಂಭು ಶೇಖ್ ಮಹಾದೇವಾಲ್ ಇನ್ವಾಲು ಶಂಭುದೇವಾಲ್ ಇನ್ವಾಲು ವೇರ್ ಇದು ಗೋಂಡವಾನ ಕಂಡುನ್ ರಪ್ಪು ವನ ರಾಜಮತ ಗೋಂಡವಾನ ಕಂಡನಗ ರಾಜಮತ ತಿಮರೆ ಮಾವೋರ್ ರಾಜಲ್ ಶಂಭು ದೇವಾಲ್ ಮಾವೋರ್ ರಾಜಲು ಗೋಂಡವಾನ ಕಂಡುನ್ ರಪ್ಪು ರಾಜಕೀಯ ತಪೇಸೆ ಮರಡು ಬೋನಾಂ ಕಾಲ್ಕನಾಲ್ ಪುಡ್ತಾ ಇನ್ವಾಲು ಒಂದು ಪ್ರಶ್ನೆ ವಾರ್ತೆ समधीर बेहंतर
वेद तयार वेदकनाग निचोर ज्ञान म्हणता ते वेदकून मुन्ने बातल ज्ञान म्हणजे म्हणता बातल विचार म्हणजे म्हणता इनवालू ಇದು ನಾವು शंभूदेवाल बेहंकी बसकेते राज ताकूस्तोर आणि बसकेते बेहंकी राज किसर मत राजनागा बेहंकी सुखी संतोष समधी आनंद मता धन दौलतून बताय कमी सेलवता ते इथल राज ताकूस्तोर मावर शंभूदेवाल आणि नेंडू आत राज बेहंकी राजना राज खतम आता राज सिल्वा का आता ते आत राजून मास्तर बोल ते तेनगा मरा जर्वासी सूडसेर सोत्तके इंगे वेदकू ग्रंथन बाजुतिरलागा माको वेदकनाग बतलिते क ऋग्वेद तयार आयवले अगस्त ऋषि लोपमुद्रा तयार कीते वीर मोदल तयार की ते अच्छे चेंगू मावर शंभू देवाल बेहंकी राज कीने मावली किसेले पाठ म्हणता वेसुडी म्हणता इवू वेश्चर वाले के वारसर वाले के तानगन ಅದು ಪಾಠ ರೂಪನೆ ಗಾತ ರೂಪನೆ ವಾಲೆ ಇದಕ್ಕೆ ಅದೊಂದು ಮಾವ ಗಾತ ಇದಕ್ಕೆ ವೀರಿಂತ ಇವ್ ಗಾತ ಈ ಧರ್ಮ ಪುಸ್ತಕ ಈ ಧರ್ಮ ಕಿತಾಬ್ ಇದೆ ತಾನ್ ರೋಕೋ ಮಾವ ಗಾತ ವಾಯವಾಲ್ ಪಾಠತ ರೂಪನೆ ವಾತ ಪಾಠತ ರೂಪನೆ ವಾಸಿಕುನ್ನೆ ಹೇಳ್ಬೇಕಿ ಮಾವ ಗಾತ ते तेनु लिपित्र कोय लिपी जे तयार आता ते कोय लिपीतून मकुसीसी म्हणतात ते मराठी कोय लिपी तर खरे माया नाही ते बघत आहे ना ते उंदी जोका ते इगे हडप्प मोहनजोदारो इल्वाल बेहंकी संस्थान तग ते हडप्प संस्थान बसके आता बारी आता आणि बोर वातेराता बतलाता ते तानगटाल जरासी हडप्प मोहनजोदारो संस्थान तग सोनवाल तानग जरासी मुन्ने सोत्ते ते आर्य वंशुल्कना वायवंता सुरू आता आर्य वंशुल्क सुरू आता बुरा वायवाल ते आर्यलीर बगटाल वातेर बहन वातेर इनवंता इदुंदी बेहंगी माकून प्रश्न मानता आर्यलीर बस के वातेर ते 2-2.5 साल कुन 2-2.5 साल कुन तोले वासिकुन वाले के ऊर वासी बता कम वाई मत ऊरू मीटिंग लवड़ी समुद्रान गंगा वीड से वासी मावा इद बेहंकी राजू रोपन एंतर बच्चे जेक बेहंकी ऊर वाइले मतेर आसके झुकट मता दू राजनगर वासी ऊर वातेर ते महगाई की बताई की मत आर्यलीर जो वातेर ते ऊर आर्यलीर बतलिंदे ते ऊर के बतल बनता वाहन ताक्षर म्हणता ते तेनु ಇದು ಗೋಂಡವಾನ ರಾಜುನ್ ರೊಪ್ಪ ಗೋಂಡವಾನ ಇದು ಭೂಭಾಗನ ಪರಲುಂದಿ ते गोंडवान रొప్ప बेहंकी शंभू महादेवना राजनाग बोनाई बेहंकी ताकद आयवदकी बोनाई हिम्मत से ले भूमि तक कालिदवाल इ धरती तक कालिदवाल आतोर शंभू शेख राजल मत मावर ते आर्यलीर वातेरासके ऊರಿಗೆ वासिकु खाली बतल की सर मत वीर बतल की वीर बतत पूजा कीनते वीर बतत माने मानते वीर बोन माने मानते बतलांद वीर बहन वागे मानते वीर का धन मनता दौलत मनता वीर का सोने ना पैसा मनता हीरा ना पैसा ताक्षर मनता सोने ना बर्तन मनता इतल बहन की राजू रोको वासिली असके आर्यलीरा काम बतलाता वीर तुम खाली सूड वागो वीर बतल की सर मनते आणि सारी कीनते ते वीर विश्वास बतलो इन वालू तान परडल बहन की आर्यलीरा काम उंदी आता तो सूरते रूपते मरला जे हीरा कीने के वीर जो बतल की सेरवाते बतल कीनते वीर सूर सिकुन वीर पूरो निरीक्षण की वीर पूरो सोच की सिकुन समझे मारता आणि वीर बतल की वीर कन मुनमन बहन वागे शंभूदेवन बतलू वीर कुन बायवल अनुमति से लेते वीर बतल की तेर शंभूदेवन का सोजी कुन लफंगी वाटतं ते इतर मंतवूर काम ते शंभूदेवन मोठ किसानसाठी वातवू 4 రోజుకు మందంతం మా బతల అందే 13 ಬೆಹಂಕಿ ಕಾಮ್ ಕಿಸಿದ ಅಂತಂತೆ ಇದು ಭೂಭಾಗನಾಗ ಇದು ಬೆಹಂಕಿ ಧರ್ತಿತಾಗ ಮೀಕ್ ಮನ್ವಾಲ ಅಧಿಕಾರ ಸಿದ್ದೆ ಇಂಜೆ ರೀತಿಗೆ ಆರ್ಯಲಿರ ಕಾಮ್ ಬತಲಾತ
ते ऊर बेहें की वीर फरो दृष्टी इर्सिकून वीर बतांकी इंतर तान फरो नजर इर्षर मत आणि महगा उंदी भैटागू गोष्टी बेहें की जब तादें बेहें की वेहवा ते तान रो को आत्मावर शंभुदेवान धोका शंभुदेवान बोन कायदे विस्सीले लाल की ते बोन बेहें की सुस्त निद्रा तगा गुप्तुन रो पोइवा बारीकी ते बोन मुने शंभु देवान मुने शंभु राजान मुने वीरा बोनाई ताकत आयो की धरती पर फरो ऊरा बहन की बदे बताई ताको इंजी कौन ऊर बतल की ते ये मराठी में पार्वती ते पार्वती आकृत जोड़ी आंदू इतु पार्वती मात्रम आर्यवर्तन बहन की आर्यलिरा पेटी आंदू ते माऊर सगा जन समझिकुन ना विनंती मनता ते काही इनकिटू अरे शंभुदेवನ पार्वतीन खरा पडकांते इन समझे माकिटू बत्तिದೆ घडे माता गोष्टी वेळेल कीता गोष्टी इद गोष्टी तो नमट केंची मत्तो म्हणजे నేను మీ ముందే తచ్చిరాంతో అతనిసాటి నాకు క్షమ కియనా మాఫ్ కియనా ते पार्वतीन कईदे आकृत अट्यास्थित जोड़ी शंभु पार्वती ते इत जोड़ी तगा आर्यलिर बतल कीते ते पार्वतीन कईदे वो जरा विस्सी सिकुन बहन की वो सुस्त माया को वसीर सिकुन वीरा आक्रमण शुरू आता ते पहले भगवाते वीरू हड़प्पा मोहनजोदारो इधर निर्मित पहले वीर बहन की बतल की तर आर्यलिर और राजल इंद्रान कई दे बहन की ते हरवा कोट इंजर मंतमावा हरवा कोट नगवासी हरवा कोट उन बहन के आक्रमण की तर हरवा कोट नगवासी हरवा कोट नो राजान जाउतर पब्लिक उन तकलीफ सी तर समझे कुन धिंगाना की सी अन्य बहन की ताने हड़प्पा इंजिकुन की तर अदे हड़प्पा तुम बहन की सिंधु घाटी इंजिकुन में हालता सिंधु घाटी सभ्यता इंजिकुन में हालता अदे बहन की हड़प्पा मोहनजोदारो अदे टाइम में ते और राजाना जन्म आता अशोक सम्राट इदु समझे कोड अशोक सम्राट राजा इतर मतोर की शक्तिवान बुद्धिवान आणि भयंकर शक्तिवान ते वेरू गौतम बुद्ध बसके आतवर ते वेर राजल मनल वेरी बहन की वीरा बोनंगे ताकमकिन आर्यलिरा ते वीरा धर्म पहले उन्दी धर्म मत ब्राह्मण दूसरा धर्म मत श्रमण पासवर्ड उन्दी धर्म मत ब्राह्मण उन्दी धर्म मत श्रमण ते श्रमण धर्मत बहन की गौतम बुद्ध न जन्म आता पूरा बेय बाबलिर श्रमण धर्मत रुकमत श्रमण धर्म आता पेजे आर्यलिर जो बस के वाता है त्यासके वीर समंदिर बहन की सूड सी समंदी करे माता पेजे वीर बतल की तेर मंजी कौन बहन की गौतम बुद्ध आयन तो ले सम्राट अशोक राजन का ऊरू मंजर बहन की ऊरा पूरा बदली की बात शुरू की वेशभूष बदली की बात शुरू की ते बस के ते दौड़ाली कपड़ी ना बहन की ऊरू गोसाइन दात पाड़सी बांधिर और जोगिन दात बांधिर अदन बदली की ते आणि बदली की सिकुन भगवा कपड़ी ता बहन की वेश वाड़ते के अशोक सम्राट टाइम ने बतल की तरवरू इदु पाई वाल जब वाल नेट वाल इदु खत्म की वाल राजकूद वाल ते समझी किसी बोना राज चोर पहले माता अच्छर डगुर राज बोना इसी वाता अच्छर राज की तरह के मरला तानगटल बहन की आखिरी गौतम बुद्ध बतन बुद्धना वो उन्हें स्वीकार की तो धर्म बारी ते धर्म से लिखे कार की बल तो गरज से ले शर्म धर्मत्रों को बहन की शर्मन धर्मत्रों को बहन की मत्तर वो ते आर्यलिर वाते रस की बतल की ते वीर धर्मत्रों को वीर उन्हें
आर्यलिर वेश बदली किसी ने सिकुन बहन की इके जे श्रमण धर्म मत श्रमण धर्म तुम बहन की बदली की अंसाठी खराब की अंसाठी सुरुवात म्हणजे मरला अरे इतू श्रमण धर्म तरफ बहन की नेंग सिकुन भी श्रमण धर्म तुम गिर खराब की सर मनते ये धर्म खराब आते बहाना आया इंजी कुन अस्के गौतम बुद्ध बतल की ते उन्दी धर्म बहन की स्वीकार की आते धर्म तुम इंदर थम धर्म बहन की स्वीकार की सी समदिर कुन बहन की उच्ची कुन बुद्धि निवेश कुन और कुन मार्ग तो मार्ग जे पांडुक परलिंगु बतल व्यक्त पांडुक परलिंगना मूंद शूल सरी इनवाल त्रिशूल मार्ग न बहन की सरी तो अद सर्दुन पीसी ने बहन की थम इनवाल बहन की गौतम बुद्धू तैयार की तो इद बहन की किसी बसके ते थम धर्म तुम स्वीकार कीसी थम धर्म तुम मुन्नेवयन करता अशोक सम्राट वोरे बहन की भगवान बुद्ध अशोक बहन की वो राजा थम धर्म तुम स्वीकार कीसी कुन थम धर्म तुम को भिक्षु इंजर बहन की बोले शिष्यलिर कुन बनी कीता शिष्यलिर कुन कीते के ಊರ ಶಿಷ್ಯಲಿರ್ಗಾಗಿದೆ ते वीर बहन की भिक्षु धर्म तरफ हजारों लोग आर्यलिर मल्ला कपड़े बदली कीसी वेश बदली कीसी मल्ला थम धर्म न तगसुत्ता थम धर्म तगसंजी कौन कई लोगों कुन बहन की पार्टीशन की बात इतने के अलग अलग की बात इद विचार तो लोग बहन की चालू मत अस्के तानु गौतम बुद्ध भगवान गौतम बुद्ध बहन की सूर सी तान करी की सिकुन ते थम धर्म तल 60,000 भिक्षु 60,000 बहन के आर्य मध्य भिक्षपद नगा उर्कुन अलग की था बारी ते धर्म जे स्वीकार की था धर्मता गिर भी नेंग सिकुन धर्म तो नष्ट की अंसाठी आर्य नेंग तरी उर्कुन 60,000 जनकुन बहन की आर्य कुन थम धर्मताल तेणसिकुन बाहरी गीता ते अगयवनालू वीरा जे आर्यालिर वातेर ऊर बहन की वर्चस्व ताकवाल ते इगे बोर मनते बोर राजालिर मनते ते उर्कुन बत्तरिगते खत्म किया उर्कुन बहन की बत्तरिगते पूडाना वीर कुन खत्म कीते के वीर पर राजकीय वाल मावा इंजी इस समझे मासी नेड वेरी जो कीते ते इत बता साटी कीते ते इदु गोंडवाना भूभागुन परो राज की वलिर कियाना इंजी कुन बहन की इच्छुवीर कुन कीसी समदिर कुन बहन की वरुण जौक से राजलिर कुन जौक से वीरू मुने दाग से सुझा मत मरला ते मावा लिपि सिले इंजरित के हड़प्पा मोहनजोदाड़ो इनवाल अदेन का बहन की अशोक सम्राट ना राजस्थान आर्यलिर राजस्थान समदिर ताकुस्तपेजे हड़प्प इनवाल अदे मावा हरवकोडुन बहन की कीते फर्स्ट बात है वीर शुरू बगटलाता ते वीर वायवाल बहन की फर्स्ट बात है पूरा मोदल नेवाल वीर संघ मत बोना ग्रुप आता बोर मत धुमंतु आर्य इनवाल ग्रुप बहन की उनकी बात उनकी 2-2,500 साल तुम तोले धुमंतु इनवाल बहन की आर्याना ग्रुप आता ते अद ग्रुप सुमेर कोट नाल बहन की शुरुआत वायवाल सुमेर कोट नगा पहले नहीं था सुमेर कोट कोंदल कोट कोंदाबुल कोट कोंदार कोट मुरवा कोट हरवा कोट कोलीपेड़ा कोट इगो सारूं कोट नगा बहन की सारूं राज्यान को नहीं थे पहले शुरुआत आता भी का सारूं राज्यान सारूं राज कुन पुरवासी कुन वीर नेंग तेर अस्के बतल की तेर ते वीर खाली निरीक्षण की सर वीर कुन सूट सर वीर काम की बल बतल वीर बता की तेर बदमाराता का पूजा की तेर बदपेंदुन पूजा की तेर ते कोया वंश वीरा पेनु बदे मराता का मंदु बदे भुयारिता का पेन मंदु ते विश्वास की सी कोया जाति बततुन मरातुन पेंदुन जनवारतुन युजे मनता
ते इबिरा टोटम म्हणता काही बेहन की वीर कोण सीता धर्मता तूस्ता म्हणता इवेनगा वीरा विश्वासने ते प्रकृति निर्माण बहानाता ते संसार बहानता कंता इदेनगा बतल बतल घड़े मासर म्हणता सियो तत्व मुचुक बेहंगी बदनाय जन्म तयारायो इंजी ते तानगा इव सियो तत्व जे मिश्रमायना अस्के बेहंगी पृथ्वी तयारा ಅಂತ ಇಂಜರಿತೆಗೆ ಪೃಥ್ವಿ ತಗ ಒಂದು ಜೀವ ತಯಾರಾಯನ ಇದಕ್ಕೆ ತಾನು ಸಿಯು ತತ್ವ ಪಾಜೆ ಸಿಯು ತತ್ವ ಮಿಶ್ರ ಮಾತೆಗೆ ತಯಾರ ಅಂತ ಇಂಜರಿತೆಗೆ ಇದು ವಿಶ್ವಾಸ ಬೋನಾ इके जे बोर मूल निवासी मत वीर को उंदी मत कि विश्वास रूपो वीर विश्वास ने ते भगवान भगवंतल सिले पेन इन्वॉल्व वीर ते जन्म वाते बोर वेडिल को वाते ते वो ना जन्म वाता पे पहले बालपन जवानपन मातरपन वेडिल आता पे बदल की तो पाला पड़ता पे पाला कुसंता पाला कुस्तपेजे ಅದು ಪಾಲ ತುಂಬತಲ್ ಅದಕ್ಕೆ ತಾನ ಔಕ್ಷಾತ ಕುಸಂತ ಅದು ಅರಂತ ahnu ಇದು ಮೂಂದು ಬಾಲ್ಪಾನ್ ಜವಾನ್ಪಾನ್ ಮಾತಾರ್ಪಾನ್ ತಗ ಇವು ಮೂಂದು ಟೈಮ್ ಕುಂಟು ಬಸ್ಕೆತೆ ಓನ ಸೊತ್ತ ಪೆಜೆ ಓನ ಪೇನ್ ಕಾರ್ಯ ಕೀತ ಪೆಜೆ ಪೇಂದಗ ಭೇಟಿಗಿಂತ ಪೇಂದಗ ಭೇಟಿಗೀತೆ ಪೇಂದಗ ಭೇಟಿ ಮಾತೆ ಓನ ಸಮಾಪ್ತ ಆತ ಸಮಾಪ್ತ ಕೀತಾಡ್ತೆ ಮರಟ್ ಪೇನ್ ಇಂಜರ್ ಓನ್ ಪೂಜಾ ಕೀತ ಉಂದಿ ಮಾ ಪೇನ್ ಗಡ ಕೀತ ಮಠಂ ತಯಾರ್ ಕೀತ बदल उंदी तयार कीसी अग्गा सोंजी कुन मराठ बतल किंता मा पूर्वज मंतरिगे महावीर वेडिल मंते इंजी विश्वास ने मराठ बेहन के अग्गा सोंजी कुन पूजा किंता ते इवेंट सूडते मावा टोटेम सूडते मावा पेन की वले सूडते इंगे नन्नु सार सागतोना मावा टोटेम बुरका दुवाल इंजर वेत तान पर बततुन ताची पुस्ते नालों का एक देवी वासी तेंगे नन देवीन पूजा किया ना कि नावा नावा बुरका डूम पूजा की बार बद नावा बुरका ला ते तान करो तची को नालों का एक न देवीन पूछते ते आ देवी पकड़ल बात ते इबू जे ग्रंथ पुस्तक चरित्र वीर जे तयार कीते ऋग्वेद नलते तची ते पोती पुराण साही शास्त्र 18 ग्रंथ इंजरतात ಇವು ಸಮದು ಮಾವ ಕೋಯ जे इगे कोयतूर बोर ಮತ್ತೆ ವೀರ ಅದು ಗ್ರಂಥದ ಬತಾಯಿಸಿದೆ ते इंते सक्रे ये तुंगना सोजी बहन की अगा काल कराना मंदिर तक पूजा किया ना ते महावीर वेडिल जे म्हणते ते तादो बाबन गटाल सूडांतंते माव बदे पेंद मंदिर बगन दिसले बदे मंदिर तक माव पेन उच्चिसेले मावानु समदो मावा सगना पेन को जे भगमता ते उंदी बहन की कच्चर गड़तुम रूपो मरड़ बतलिंत पोरो पाटर धनिदावा इंजी गुण अग बहन की मावा पेन को यादी त्यारसी मता अग बहन की बसकेते गौरा माता मता गौरा बये मता तानु मावेर कांडीर सोजी सताई कीते मावान तुम सगना पेन को इनवनी को वीरे मावेर कांडीर गौरान सताई कीते के कटड़े मासी संबुदेवाल बतल कीत अरे वीर भाई सताई की तोरने ಅದು ಆಗ ಗುಹಾತ್ರ को बंद कीसी वाड़ते के बताई पुटवाकाता ಹಿಂಗೆ ಊರ ಜಾಡಲಾಗಬೇಕಾತ ಜನ್ಮಸಿತ ಖಾಲಿ ಗಂಕಲಿ ಬಯಸಿಲ್ಲ ಅದು ಸೊತ್ತ ಇಂಕೆ ಮಾಕೊಂಡು ಲಂಗ್ಸಿಲ್ಲ ವೆಲೆ ಕರುಮ್ ಅಂತ అని వాసికున్ బెహన్కి బాయిన జాగ్రత్తగా బాత జన్మసిత ते तानगा मावा काली कंकली बेये बसके ते मावेर कांडीर कुन जन्मसिने के नालू मरकुन वचन सीता नालू कोन को नालू मरकिता ते उंदी तेका मरा उंदी मर्द मरा उंदी मुर मरा आणि उंदी रेला मरा नालू मरकुन बेहन की वचन सी सिकुन कांडीरा जन्मसिता आणि कांडीर कुन जन्मसिता असके बेहन की तोया मरा तगबोसी तोया मरातून पाले आखीतून पाले कायातून पाले इंजिकून अग सूडता आणि तान वरदान सीता बदे बेना जर वीर कार्य कीनी बेना बदे कीबल मंदार ते नीमू
नीवाई बहन की आँखी बोली नीवाई खांदा बोली इंदी को कानगर बहन की वचन सी आगा कांडी कुनता गौरल बहन की महादेवन संघवासी कुन बसकेते बहन की कांडी के मंत्र इनवाल गौरन करे माता आसके पूरे कांडी कुन पीस संजी कुन महादेवन गा मावर महादेवाल शंभु महादेवाल गोनगा चुड़ाल डगुराते बसकेते बहन की कांडी सताई की तेर आसके बहन की शंभु देवाल कचर गड़ता मावा यादी तगा अरसिमत्तरिन वालू अग गुहात्रपो बंदीसी तो बसके कालिकंकली बेयना जंगो बाईना रायतड़ा वीरम भेटाता जोड़ाता मेरे माते समझिता बहन की सरी जंगो रायतड़ बेचता कालिकंकली बेय बेचता अदन पीछे सोंदी कुन उर कांडे कुन मुक्त की हम रपोवाता बसके कांडे कुन बहन की गुहाता तेरतो आजके पूरे कांडे कुन बहन की वो तोर येर मिस्तोर उरांग केवकोड़ तोर उरकुन गुरुबोध की तोर हे उरकुन गुरुबोध की सिकुन बहन की इदु पृथ्वी पृथ्वी तो बतल बहनता कना पृथ्वी तुन बहनता कुसियन ते पृथ्वी तुन रको कमी बताया आएगा जास्ती बताया आएगा ते सब समान मंदना ते समधी जीवन का समान मंदना संतुलन समधी बरोबरी रहना इंजी कुन बहन की वीर कुन ज्ञान बुद्धि सिद्धो ज्ञान बुद्धि सी सिकुन समधी कुन बहन की कामुन लागू की तो बोना काम और किया ना ते इगे मावां ग्रंथंगा कहीं मराठू के जानता ते ग्रंथन बाजू तेरा इरकटिन जरते पहले नितन ते केंज वाले नागर सगा बंधु समधिर कुन ऋग्वेद तैयार आता पहले ते तान गटाले बहन की अगस्त्र ऋषि अन्य बहन की लोपमुद्राल तैयार की अगटाल ग्रंथ तैयार आता ते अगर बोरे ग्रंथ सूडसी मंदली रादु ऋग्वेद सूडसी मंदली ते अगर कहीं मावे राजन रा फरक मनता ते अबे ना बहन की नंबर कोई है के पेज नंबर कहीं बेहान तो अब वो संस्कृत में मनता ते सूडवाल मत के मावे बोर बोर राजन कुन जमते अनि बोन बतल आता इनवाल बहन की ताना ऋग्वेद नगा उल्लेख सीते ते महगा पुस्तक नगा बहन की उंदी लीकी सिमंता इगे ते उंदी बहन की नन मेकुम बेहानता ते ऋग्वेद नगा 6 पुलिस स्टाफ 27 पुलिस स्टाफ 5 तेनगा उंदी लीकी सिमंता 6 पुलिस स्टाफ 27 6 ते इदु हिंदी ते मंता ते बताया तो सोपा से ले ते इव बहन की ऋग्वेद नग बहन की इव मंता की पेजिन का सूरते के मावेर बोर राजलिर पर वीरु आक्रमण कीते बोर राजलिर कुन बहन की वीर जौकते पहले वासी को नन्मी कुन सारुंग बहन की मावा राजकना पर कोयत सुमेर कोट कोंदाबुल कोट कोंदार कोट मुरवा कोट हरवा कोट कोली कोट ಇದು ಸಾರು ಬರು बहन की पसकते आक्रमण कीते वीर कुन जौकते वीरा धन लूट कीते समझ लूट कीते असके बहन की वीरा इगे राज की वाल शुरू आता मदो ते मरला बगडल बहन आता मरला बतल कीते ते इगे वासी कुन वीरू सारू राजकलग बहन की सारू राजवाड़न बहन की कब्जा की तपेजे हिके शंभु राजालू बे अवस्थते मनता वेनु रोजी थोड़ो विश्वस्ती कुन बहन की वो लुप्तिर्ते गुप्त मंत्र और इनके पेशवाय वक्ने इंगे इदु वासी कुन वीर कीता इदन बहन की इंके यवनलु वेत्तो ते उंदी सूडते के माक इंके दिशांत बतलु मावांते बतागे दिसर्सिले बदे लीपी बाहरी वायसी मकिन मोतीराव कंगालीन साहब बहन की लीपी तुन वाची की तोर तान तत्तोर अनि 8 साल कुन तोले बहन की इंटरव्यू आता वन टीवी तक इंटरव्यू आता सह्याद्री चैनल तक इंटरव्यू आता नेड वेद तान बदे सरकार पार्टी की मकिन बदे मीडिया पार्टी की मकिन बोरे पार्टी की मकिन बारी ते मूड चरित्र 5000 साल तोले तक चरित्र वाचकी स्टेंट और इंजी कुन
ಇದು ಬೋನೆ ಬೆಹಂಕಿ ಅದು ಪೆಟ್ಟಿತಕ ಪಚ್ಚೆ ಮಾಯ ಕಿನೆಗೆ ಮಾವೆ ರಾಜಲಿರ್ ಬಸ್ಕೆತೆ वीर बाते वीर पे जाई आर्यलिर पे जाई मला बरोबर वायवन सुरुवात ते खाली बहन के आर्यलिर वासी बूरे बहन की कीतर खराब कीतर इनवाल्सले ऊर बाते को पेटिसाठी वाते आणि ऊरे लूट की वाल पीतर ते आर्यन और राजन इंद्रान हिंदाल बहन की माकून नुकसान आता इद बहन की मावा बेल्ले ढगूर खराब कीसी इरता ते तेन गटालू कहीं रिसर्च को आते हैं कहीं रिसर्च की थे बस के ते हड़प्पा मोहनजोदाड़ो इनवाल बहन की आत्महत्या तानगा मरला बतल की तेर सिंधु घाटी सभ्यता इंजे ऋषि तानु ताड़वाल शुरू की थे बस के ते ताड़वाल शुरू आता अगर कहीं अवशेष पुड़ता मुद्रा पुड़ता कहीं नाण्यल पुड़ता अवेनगा चित्रकला मतान बोम्मा मतान जनवर्गना बोम्मा मतान ते मावा बेहंगी पिटना तानगा लीपी लेहंगी स्मत ते इत लीपी बतल मंदा संसदकार को मुद्रा कल्याण संघ बेहंगी मत्तवोर टीम और समुद्र बेहंगी मेरे मासिकुन अदन वाचिकीसिकुन तान बेहंगी ओडके मासी ताना पुस्तक तयार कीतर इವು समझी अगयनल हरवकोटनाग बसकेते पूरा आता आगटल बेहंगी पूरा तापवाल शुरू आता इव गोष्टी जर बाहेर रिसाउंड मान ते बाहरी रिसॉर्ट हाँ वांता वांता ये ಋಗ್ವೇದನ ಕಟಾಲ್ ಗ್ರಂಥ ಇವು ಇತಕ್ಕೆ ಮಾಕುನ್ ಗ್ರಂಥಂಗ ಮಾವ ಬತ್ತಾಯಿಸಿಲ್ಲೆ ಋಗ್ವೇದನ ಕಟಾಲ್ ಶುರು ಕೀತ ಋಗ್ವೇದನ ಕಟಾಲ್ ಬತ್ತಲಿಂಜರಿತೆ ಋಗ್ವೇದನಾಗ ಬತ್ತಲ್ ಮಂತ ಅದನ್ ಬೋರ್ ವಾಚಿಕಿನಿ ಬೋರ್ ಸೂಡಾ ನೀಡ್ಸಿಲ್ಲತೆ ಮೋದ್ರಮ್ದಾದ ಕಂಗಾಲಿನ ಪುಸ್ತಕ ಮಂತ ಆ ಪುಸ್ತಕ ವಾಚಿಕಿಂಟು ಮಕ್ಕರೆ ಮಂತ ಮರ್ಲ ಇದೀನಿ ವೇದ್ಕುನ್ ಬಾರಿತೆ ಈ ಸಂಸ್ಕೃತಿ ಮಾವ ಸಂಸ್ಕೃತಿ ಸಿಲ್ಲೆ ಮಕ್ಸಿಮಂತ ಟೆಂಡನ್साठी इंके हर जागा ते जास्ती प्रचलित म्हणतं जास्ती समंदिरकून माहीत म्हणतं की राम भगवान भगवता ಈಗ ರಾಮಾಯಣ ತಗವಾತ ರಾಮಾಯಣ ತಗವಾಸಿಂಗೆ ರಾಮೆ ಪೇನಾತ ते बसके ते आर्युल वातेरू मरला बहन की इगे वाई वालेरू आर्युल कुन पे जाए बहन की मोगल वातेर मोगल तुम पे जाए डच मुर्तुज बता बतलो वेले ठीक है इगे इचवीर बचवीराय बहन के आक्रमण आता ते इगे इचवीर बहन के आक्रमण किसी वरुण पे जे वरुण वासी ते बोर बात तो गोंगा आदिवासी साहिबा आदिवासी जब बारी इंतर माकूम ते आदि काल तल पुड़ता अरे नमट आदिवासी से ले बाबा गोंडांदो कोयतुरांदो ते ಹೊರಲ್ ಬಾರಿ ವಾತ ಮಾಕುನ आदिवासी ते वीर आदि काल तक पुड़ते ते वीर को नष्ट किया ना वीर को खत्म की ते राज मावाय ताकंत इगे बताई बोनाई मनो इन वालू बोना ते आशा म्हणता बोनम मनुवादी बोर म्हणतो धर्मान व्यतिरेक सोनवाल विरुद्ध सोनवाल ते ऊर आतुर बहन की मनु सोच बताल म्हणता ते वीर आदिवासी इंजर बहन की वीर बगजे मंत्रा गटाल टेट्स पुडा वरुण वरुण टेडा इन वालू रामायण बोरली की तरु वाल्मीकि की तर रामायण तगा रामायण का साफ उठते के राम बगा पुड़तो अयोध्या इंजर सिक्ता अयोध्या तो घटना इस सारी राम मंदिर तो तैयार आता 5 तारीख को इनॉग्रेशन आता अगस्त 5 तारीख को समुद्र को लॉकडाउन रोताल फेस्टिवल से ले भगवंत लगवातो अयोध्या तरफ वो न बहन की इनॉग्रेशन अंता मंदिर तैयार अंता ते उंदीन वाल म्हणता ऊर बताय की ते की माकून बद्दे धर्मातून व्यतिरेक सिले अपोजिट आयवाल सिले पति अयोध्या इन वाल नाटना कोरल साकेत आदि पुस्तक लगन म्हणता आणि साकेतून रोपो बहन की मामा मामा हेलो मामा केल जवान मामा हेलो
ಹಲೋ ಕೇಜವ ಅಂತ ಕೆಂಜ ಅಂತಿತ್ತು ಇದೀಗೆ ಜರಾಸಿ ರಾಮ್ನ ಜರಾಸಿ ವಾಡ್ಸಿಕೊಂಡು ಮರಾಠಿಗೆ ಮಾವ ಸಾರ್ಥಕ್ಕೆ ದಾಖಲು ಸಾಕೇತಿಲ್ವಲ್ ನಾಟ್ನಾಗ ಅಯೋಧ್ಯೆ ಜರ್ ಪರೋಲಿಸಿ ते साकेतनाग राजांबरोबर ಮತ್ತು पुष्यमित्र सुंग बेहंकी साकेतन अयोध्यात राजा ते अयोध्यात बेहंकी आग इंके गिरे लेसन करोसी प्रवासर मंत बुक्स नाग ते साकेतन पुष्यमित्र सुंगिन वाल राजा साकेतनाग परिपालना कीतो वोन राज आग अयोध्यात जाता ते म्हणजे वो राजाला आतोर ते बहाना आतोर ते मावो बसके मूल निवासी बृहदत्त मौर्याल म्हणतात चंद्रगुप्त वंशवर बृहदत्त मौर्याल राजाल म्हणतात वोन सोंजी कपाटने बेहन की वोन जवतर वोन हत्या की तर आणि फरारासी कुन बेहन की साकेतना एरिया तरफ आग उंदी अयोध्या इंजर परलिसिकुन आग वोन राज तयार कीतो वोन राज कवि वाल्मीकि रामायण लिखित ते रामायण तक बता लिखित पुष्यमित्र शुंग राजा वोन मुन्ने इर्सिकुन अयोध्या तयार कीसी दशरथ राजनवर पेडल पुष्यमित्र शुंग ते दशरथ राजनवर पेडल राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न इंजर माकुनु इदु रामायण तक तोख्तार बत्ती असल राम बोर आंदोर ते अगली की तर राम दशरथ राजनवर पेडल आयो इंजर ली की ते दसव सतेचनवर बहन की पुत्राल राम आंदूर ते इतर आतो बमणानवर आयो ब्रह्मदेवनवर पेडल बोरू राम ब्रह्मदेवनवर पेडल इंजकुन लिखित म्हणजे दशरथनवर राम बेकस होतं राम राजल जे आतं दशरथनवर राजल बेकस होतं दशरथनवर राम बेकस होतं पुष्यमित्र शुंग ते रामायण तगत होतं बसके ते रामायण ग्रंथ लिखित आग रामायण ग्रंथात बतलिंजर लिखित ते दशरथ राजाल नपुषक म्हणतात ते वोन बेहनकी ते वोरू आयन आयतके सारू ते पुष्यमित्र ते पुष्यमित्र सुंग ते रामायण तक होते कि वीभांडक ऋषिनोर पेडल श्रृंगन तचिकुन बहन की जबकि उसते के यज्ञ की उसते के वोन काही ते फडसी के बहन की दशरथ राजन पुत्र संतति अंत इंजिकुन बहते ते नपुषक मत्तर ते वोन पेडी शांतबाई इंजय बहन म्हणता बसके ते बहन की श्रृंगन पीसी भानते असके तचिकुन बहन की वोना मर्मिंग कीनते मर्मिंग कीसिकुन फडसी तपेजने वोन पुत्र संतति अंत इंजर वेत्ते ಇದು ಮರಟು ರಾಮಾಯಣ ತಹಿನ್ ರಾಮ್ ತಯಾರಾತ ಬೋಲ್ನೇಣ ಮರಟ್ ಪೇನ್ ಮಾನೆ ಮಾತಾಡ್ ಗ್ರಂಥ ರೂಪನೆ ಊರ್ ಬಾನ್ಲೆ ಇರ್ತಾರೆ ಆಹನ್ ಮರಟ್ ಮಾನೆ ಮಾತಾಡ್ ಬತ್ತಿ ಕಂಪ್ಲೀಟ್ ರಾಮಾಯಣ ತುನ್ಗೆರ್ ಮರಟು ಹಿಕ್ಕೆ ಹಾಕೆ ಬೀಡು ಸಿಸಿಕುನ್ ತಾನ್ ವಾಚಿಕೆ ಸೂರ್ ಮಾನೆ किनगे मावा बच्चों जे सोच मत बच्चों जे केस तक अचड़ने होता बत्ती माँ किंके बतल की वाल मनता तान परोपूट मीडु से सूड वाल मनता इद रामायण ग्रंथ वाता हर ग्रंथ तु मरटू इंके खरीसिकुन हुशाराता रडगोष्ठी वेहले करिता मावा पीड़ी जे मनता मावा सगा मरुंता धर्म मरुंता पेन मरुंता मावा बतल की वाल इदेन मरुंग सर मनता तो मावा काम बता इव ग्रंथन बाजू तिरलागंता इर्सी सोजिकुन मरड बहन की मावा धर्मता मावा पेन बेन इव बतंगांदु मावा कांडिरकुन
बेहवाल तोहवालता माग जरूरतमंदता नहीं है। हाँ सर क्या जवाब था सर माँ हाँ इंके इंगे इवु रामायण ता वाट्सएप मन काट मरटू हाँ हाँ दिसर दिसर म्हणते हो दिसर म्हणते हाँ ते इंगे मराठू रामायण चरित्रात ಮತ್ತೆ ಕೆ ಮಾವ ವಾಡ್ಕವಲ್ ನಡು ಅಂತ ಮಾವ रिवाजून बारीते रंड गोष्टी वाडकका ते इंके बता रामायण ग्रंथात गा बहे की पेन भगवंता लिखता है रात जे पेन इंजर मावा विश्वास जे मता ते मावा पेन नागा बजे मूर्ति सिल्वता बाबे बतागे पुतला घड़ी की सिल्वता बताइए मराठ बतल की तू नेड वेरी पेन इंजर इते कुंदी मरातगा उंदी बंडा इत्तटे सिलते हने मराता जागतागा पूजा की तटे इवु मावा ताक्षर बनता ते मावा धर्मातून मराठ बँकी मावा इव सागा आणि बँकी पेन किंजर मराठ म्हणतात इव पेन कोण बारी मारून सिसर म्हणतात मावा पीडी जे म्हणतात इत पीडी बायबल पीडीतून मारून आणते अदन करता इत बायबल पीडीतून वेहवालता माग गरज म्हणता बायबल पीडीतून तो हवाल म्हणता ते मराठ ग्रंथ जे बच्चों जे लिहिकीसी म्हणता ऋग्वेद नालते इंके यवनाल बच्चों ग्रंथ तयार आता इव ग्रंथांका सोत्ते मावा इतिहास बघन पुट्टो मावा चरित्र बघन पुट्टो मावा चरित्रातून साठी मावा पाठ वेसुडींगा म्हणतात चरित्रातून मराठू भारताची मा समाज उल्लेसची मावेर जे बच्चुरिंके मावा पीडी म्हणतात ते मावा पीडीतून कांडे नावुरे मर्मी अडून बहेंगी करे मासर सिले वे हाँ हाँ के जवान तक वासर म्हणते करें हाँ हाँ डबल रिसाउंड वासर म्हणते हेलो हेलो हाँ बरोबर के जवाब सर सिलेक्ट साहब के जवाब हाँ अदे रिसाउंड वासर म्हणता मी इंदालते हाँ ये हाँ पूरा ही बात पके जवाब आणि ते म्यूट केला आहे बरोबर ते चला मालिका सारखे मालिका ठीक आहे बाकी ठीक है मावा समझेतून सुटते ग्रंथात पुढसरसिले ಹುಟ್ಟೂರ್ ತಗ ಸುಡ್ತೆ ಕುಟ್ನೂರ್ ತಗ ಒಂದು ಮಾವ ರಾಜಲ್ಲಿರ ಮಂತ ಕೋಟ ಚಂದ್ರಪುರ ಒಂದು ಕೋಟ ಮಂತ ಹರ್ ಜಾಗ ತಗ ಸೊತ್ತಕ್ಕೆ ಮಾವ ಕೋಟ ಮಂತ ರಾಜಲ್ಲಿರ್ ಮತ್ತೆ ಮಾವೇರೆ ते जे चंद्रपूर जिल्ह्यात रप्पो आत्राम राजालीर ಮತ್ತೆ ते आत्राम बीरशा राजन ते ओन वैलोन फरोल हिराई बीरशा राजन वैलोन फरोल हिराई ते इतल पेडी मत मडविलियाड देवगढ़ तोर मडवर मडविलियाड तानु उंदी उंदी पेडिया संत ते बीरशा राजन हिराई बाइन पीटे उंदी पेडिया तान फरोल
मानकून जर तानपुरल इत्ते अदे मानकून बेहंकी मरला देवगढ़ रोपणे माड़ा उर्कून सिक्ते बत्ती बीरशा राजान बेहंकी मरमी एड़ायो ते हीराई बतलित बाई ता इतल बुद्धिवान मता इतल हुशार मता ते तान सोच की इत वंशज बहन ताता इत मावा बेहंकी ಇದು ರಾಜನ ತಾಕುಸಿಲ್ವಾಲ್ ಬಹನ್ ಇಂಜಿಕುನ್ ಅದು ಬತಲ್ ಕೀತ ಬೀರ್ಶಾ ರಾಜನ್ ಮರ್ಲ ಬೆಹಂಕಿ ಮರ್ಮಿಂಗ್ ಆಯ್ಲವೆ ಮರ್ಲ ಬೆಹಂಕಿ ಹೀರಾಯಿ ಬಾಯಿ ಮಾಡಿಸೋನ ಮರ್ಮಿಂಗ್ ಉಂಡೆ ಮುಂದೆ ಬಾಯಿನ ತಚ್ಚಿಕೊಂಡು ಮರ್ಮಿಂಗ್ ತೀಸಿ ತಾನ್ ಪೀಠೆ ಕಾಂಡಿ ಆತ ಅವಸ್ಥೆ ಬತ್ತಲಾತ ते वो राजन जब बो कांडी बेहंकी चुडुर बाईते चुडूर उमर तगन बेहंकी बीरशा राजन साथ ते ये बीरशा राजन जगवल बोत ये सातों बार किने के ते इनु मावा चरित्रा अक्षर सोता मावा इवन मकुस्तेर बान इन बार रोपन बेहंकी मारको नेट करे मानता कि माँ मुने कड़कुन मुने दिसवाली राज्य मानता इव राजकना का सूट ते म्हणजे अरे वीर महावीर कोयतुरा राज म्हणता राजवाडा म्हणता बत्ती कोयतुरा नेडू नाम निशाणा मिटे मासर म्हणता बारी मिटे मासर म्हणता आणि बारी ते मिटकी इले असर म्हणता बग्गा सूड मावा राजवाडा दोस्ती म्हणता अवे नाग सोनले सारीसिले ते आ बहान बहु केडांगा बहु गुट्टांगा दुखते अವು आहने बगटांगा म्हणता ते इदेन साठी बेहंकी इव जे बच्चो म्हणता बच्चो मावा कोटा म्हणता इवे नागेरे शोध लाभ की सर म्हणतात शोध लाभ किया ना आणि इत मावा किताब नागा मुने ताराना मावा कोट बच्चो म्हणता मावा जागा बच्चो म्हणता मावे राजलिर बोर की तर इव समझताल बोर्ड के मासी ऋग्वेद नाल ते ग्रंथाक नागा वाते टी तयार की तर बोर आणि माकून पज्जे वाढते बोर तेन थोड़ा सोच किया ना सोच की सिकून मावा आखरी उंदी सोच की वाल ते बच्चे चे माकून जाती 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 टुकड़े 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 आस बनता ते हर एक और बच्चीर कोई अवंश ना गमत अच्छवीर अलग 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 टुकड़े टुकड़े ने पर जाती आस ते ये जाती उंदी जागा वर्षों मिसले मानता गिन बोल सकते बस के वो ना संस्कृति कर्म यार बस के वो ना बहन की देव धर्म कर्म यार पेन बताल नन बो ना दो ना वंशज बताल नन ना सगा बताल ना टोटेम बताल ना पेन बताल इन वाले की बस के करे मानू असके भी रुंदी जागवाने ते मागे बताल म्हणता बोर बदे गिर सगा तगा सोयरियाल बाय मुचुक माव बदे पेन कार्य तगा बहन की पहले सोयरियाल पाहिजे बारी सोयरियाल पाहिजे माकून ते सगना सम्मेलन उंदी मंदलागंत समदिर उंदी आसकुन किया लागंत ते पेन दा पूजा बहन की तर मागा ते बस के ते बहन की बोर पेन दा बोर जे पेन किंतर बोर बुंकाल म्हणतात बोर बुंकाल बेहन की पेन की ते बतल वाडकांतर ते बोन जबान बेहन की हृदयातल पेशा ते बोर तनवाडल बेहन तर ते ಅದು पेने के जानतात जबान तर बचवीरगे रागा निल्सी मंदने ते बोन वडकवाल जबान तान साठी म्हणतात बगान सोते चाहक गंडवा खोदलागवा माग बताय आयवा इजर बारी काही जोडी किस काल करंत इबू मावे बहन की समाज नगांगे बुमकालिर म्हणतात पेंतुंगालिर म्हणतात ते हीरा सारी उंदी आसिकून वीर पे जे सारी पी काट मावा धर्मातून तो काट मावा सगा बोनस तो काट वीरा समझी तो काट असके मावा सगा तेरकून उंदी उंदी करे मासर दाया ते इनके इंगे वडकोलिक ते वेलेन म्हणता बेहान ऐतके उंदी ते बतलिंजरिते धर्म वेले म्हणता ಅದನ್ನ ಹೊರಡಲು ಒಂದು ಗೋಷ್ಠಿ ವೇಸ್ತಪೈದ ಸಮಾಪ್ತ ಇಂಕೆ ಧರ್ಮ ಹಿಂದೂ ಮುಸ್ಲಿಂ ಕ್ರಿಶ್ಚಿಯನ್ ಬೌದ್ಧ ಜೈನ್ ಸಿಖ್ ಸಾಯಿ धर्म वेलेन म्हणता ते पीर कुनुंदी बदेगिर धर्मातून धर्म ग्रंथ इनवाल कुनुंदी धर्म ग्रंथ म्हणतात ते बोनावन ग्रंथ म्हणतात मराठांत कोय येतं ते माकून बहानू गोंड कोयतोर आदिवासी मून फरक आता साखरे दुपारी फोडसोने ते नागे मून फरक म्हणता मारला जे इवू ऋग्वेदनाल ते ग्रंथ आहे भवे धर्म ग्रंथ म्हणे भवे म्हणे इके बतला तर मावर शंभुदेवाल बेहन की
मुन्ने मातोर इदु कोणवाना भूमिगा वर 70 पेज ब्रह्मा विष्णु महेश उंडे बहुत फरक तात्यार मदल ते गोंड कोयतोर आणि बेहंकी आदिवासी साखरे दुपारी फोडसोने ब्रह्मा विष्णु महेश इनके मुंदु मिला खत्की सूड़ा गोंडी ते के बतान साखरे ते अंतरते गोड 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 चहा उंट वडकाट समधी के कोई तो अरे काम पीवले मनता समधी किम कोयात्र पोसो बगल बतसगा गिरनेगा बदगिर किम बतिनी मेहनत किम नीसाठी किम समधीर कुन चोकोट किम समधीर का सम्मान तेमन इतको तर अर्थ आदिवासी आराम की इवल म्हणता थके मातर समधी की तर आखरी तो ना आराम की इवल म्हणता ते आराम की टिंजर इनके पत्तर माकून मावा समझता मावा धर्मनष्ट आता इनके वासी म्हणतात आदिवासी दिया आणि ते बसके बहन की पोट पैसे आणता दुपारी आणता पोट आणता ते ಈ ಮೂನ್ ಸಾರಿ ಮಾಕೊಂಡು ಲಾಭ ಕಿಸಿರ್ತೆ ತೇನ್ರಪ್ಪ ಮಂತರ್ ನೇಡು ते ब्रह्मा विष्णु महेश इंजर जे मंतर ते वीर कुन बहन की बहन माकुन फरोलिरते गोंड कोया आदिवासी इंजर ते आहने वीर ब्रह्मा विष्णु महेश वीर बूर आंदी इवन ओडके मायलागंತ ओडके मासकुन ಇದನ್ ಕರೆಗಿ ಯಲಾಗಂತ ಕಲಿಯುग हे ब्रह्माल राचकीता सृष्टी इंतर बोरे ब्रह्माल राचकी मकिन गलत म्हणता बारी ब्राह्मण सृष्टी के नाक बे बाबाने जर्वसिल्ले मावा सल्ला घागरा तो जर्वसिल्ले बतलांदू इत कोयवांशी बततून जन माने मानता ते पृथ्वीता शक्ती बतला पृथ्वीता शक्ती तग माइनस प्लस रेंडु इవి इतना शक्ति म्हणता रंट अगर जोडे माय वक्दानु ते ಇದು पृथ्वीतून रपो मध्ये जीव तयार आला ಅದನ್साठी ಮೊದಲ मराठकारी इवाल तेने इत मावा शक्तीतून आणि मावा पेंदून मावा जे वतून ता पेन म्हणता ಈ पेन कुन पूजा अर्चना कियना समधी किसून बेंकी चोकोट ताकना आणि मराठ ताकुसी येना मावे कांडेर कुन बेहाना मा मरमियाडून बेहाना वेष्टी कुन खरी लावी कियना आणि मावा मक्सी म्हणता दवडे मासी म्हणता इतिहासून मुन्ने तारना मावा मुद्राए वाचकीता म्हणता आगा ते अव मुद्राना लिपीतून मुन्ने तारांसाठी समधीर मावेर बंधुभाव बचवीरगिर म्हणतात तादाल तमूर मराठू महागवंदी म्हणता बाबोनोर बेहन की बाबन तादो इंतट बाबन बेयन आजी इंतट बेयनोर बाबन अक्को इंतट बेयन बेहन की बेयनु काको इंतट ते इदु जे बच्चों लिपिंग जे तयार आता ते अव लिपिंग का काही वडकवलिक म्हणता ते मावा असले सेलाडसी ते साडे इंतट बाईंसी ते भाटो इंतट ते बोनाई बेहन की पेडीन तुमता पेजे तानोर तादल वाते कोण तादमुरे इंतट तान तो चुडुर मनांतर कोण सेरगु इंतट यु मावा नाता तक जे लाक्सी म्हणता तादोन गटाल ते बेहन की तंगमरेन यमडा ते मावंग अलग अलग म्हणता बोन बातलिन वाल बदन बोन बातलिन इव मावंग अलग म्हणता ते वीर गटाल भिन्न म्हणता अगटालू द्राविड लिपी इंतर द्राविड लिपी इनवाले बेहन की आ द्राविड लिपी बहन आता अद बदनामुनाते द्राविड लिपी आता आणि लिपी बगटाल पेसिता इव लिपीना जन्म बगटाल आता इदेन बारिते नेक्स्ट ना टाइम बाया टाइम सीनियर आज के बहन रणगोष्ठी बेहका आज के बहन की लिपिक बारे तो का कहीं मावा मुले मनता आवे हतिगे तो होवंता कोशिश की का बच्चे मनता मक्सी मनता अवेनु इंके ना पिले इंटरव्यू किने के कहीं बतलिते के जनरल गा नाकुन हेतु मता अवेनु ते मरला जो कतवा का आज के बतल बतल मनता बतत बाते संबंध मनता कहीं ते एविडेंस गिर मनता महागा पुस्तक गिर मनता बोने बदनाम की वालसले बदे बहन की संस्कृति खराब इन वालसले बोने खराब इन वालसले अदन करता समझे कुन जय सेवा जय जोहार जय